Hello students. So far we have completed all the numericals from textbook. Now we will see two more numericals of somewhat different type out of textbook. First one is if the length L, force F and the time T are taken as fundamental quantities, what would be the dimensional formula of mass and momentum? Read this question. Read this question वाचा. So what is given here? Here, instead of considering the mass as a fundamental quantity, instead of mass we have taken as a force as a fundamental quantity. Then what will be the dimension formula for force and momentum असं आपल्याला विचारलं आहे ठिकाणी. So here we know that what are the fundamental quantities are given: force, length and time. Now we have to ask the dimension formula for mass. So we must write the relation between force and mass, and the relation between the force and mass is force is equal to mass into acceleration, and therefore mass equal to काय नाम आहे force upon acceleration, that is F upon A. त्यामुळे काय नाम आहे therefore dimensions of mass बरोबर काय नाम आहे dimensions of force upon dimensions of acceleration. आता इथं फंडामेंटल क्वांटिटी फोर्सच आहे, त्यामुळे आपण नेहमी जे डायमेन्शन लिहितो 1 in लेंथ, 1 in मास, -2 in टाईम, हे न लिहिता फोर्स ही फंडामेंटल क्वांटिटी असल्यामुळं आपण काय लिहिणार फक्त फोर्सचे डायमेन्शन मग 1 in फोर्स. ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला काय असतो डिस्टन्स अपॉन टाईम स्क्वेअर. डिस्टन्स म्हणजे काय येणार मग 1 in लेंथ अपॉन आहे टाईम डिनॉमिनेटर आहे म्हणजे काय येणार मग पॉवर -2 in टाईम. नेहमीप्रमाणे काय करायचं मग हे जे डिनॉमिनेटरचे डायमेन्शनचे ब्रॅकेट इथं हे न्यूमरेटरमध्ये घ्यायचं आणि वर घेत असताना त्याचा पॉवर काय करायचा प्लसचा मायनस, म्हणजे काय हे 1 in फोर्स -1 in लेंथ 0 in फोर्स अँड -2 वर घेता काय रे +2 in टाईम. लक्षात घ्या इथं आपण दरवेळेस इथं आपण मास घेत असतो, इथं मास ही फंडामेंटल क्वांटिटी नाही. मासच्या ऐवजी काय घेतली आपण फंडामेंटल क्वांटिटी फोर्स, त्यामुळे काय मग 0 in फोर्स. आता पुढच्या स्टेपला काय करायचं मग ज्यांचा बेस सेम आहे त्यांचा इंडायसिसचा सम घ्यायचा. त्यामुळे काय येणार मग देअरफॉर डायमेन्शन फॉर्म्युला फॉर मास इज, इथं बघा आता ह्या दोघांचं बेस सेम आहे म्हणजे काय येणार 1 + 0 0 1 + 0 1 1 in फोर्स -1 in length and 2 in time. Thus if we consider the force, time and length as fundamental quantity, then in that case the dimensions formula for mass would be 1 in force -1 in length and 2 in time. समजलं काय केलं आपण या ठिकाणी मग ज्या क्वांटिटीसाठी आपल्याला ज्या क्वांटिटीसाठी आपल्याला डायमेन्शन फॉर्म्युला विचारला आहे त्याला आपण काय लिहिलं फंडामेंटल क्वांटिटी स्वरूपामध्ये एक्सप्रेस केलेला फॉर्म्युला लिहिला, त्याच्यावर आपण मासचा फॉर्म्युला मिळवला आणि नंतर राईट हँड साईडला ज्या क्वांटिटी त्याचे आपण डायमेन्शन लिहिले आणि त्याला नेहमीप्रमाणे सिम्प्लिफाय केलं. त्याच्यामध्ये सब क्वेश्चन नंबर 2 काय मोमेंटमचा फॉर्म्युला काय असतो मास इंटू वेलॉसिटी. देअरफॉर डायमेन्शन्स ऑफ मोमेंटम बरोबर काय मग डायमेन्शन्स ऑफ मास इंटू डायमेन्शन्स ऑफ वेलॉसिटी. मासचे डायमेन्शन्स आत्ताच आपण डिटरमाइन केले ते काय तिथं मग 1 in फोर्स -1 in लेंथ अँड 2 in टाईम. आणि वेलॉसिटीवर काय असतं डिस्टन्स अपॉन टाईम, म्हणजे 1 in लेंथ म्हणजे डिस्टन्स म्हणजे लेंथ अपॉन आहे म्हणजे पॉवर मायनस येणार -1 in टाईम. नेहमीप्रमाणे काय करायचं मग ज्यांचा बेस सेम आहे त्यांचा इंडायसिसचा सम 1 in फोर्स, इथं दोघांचा बेस सेम आहे ह्या दोघांचा -1 + 1 0 in लेंथ आणि 2 - 1 दॅट इज 1 in टाईम. सो दीज आर द डायमेन्शन्स ऑफ मोमेंटम इफ यू कन्सिडर द फोर्स ॲज ए फंडामेंटल क्वांटिटी. या टाईपचे क्वेश्चन तुम्हाला थिअरीमध्ये पण येऊ शकतात आणि कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये पण येऊ शकतात, ज्याच्यामध्ये काय करतात आपण मग इथं आपण नेहमीच्या 7 फंडामेंटल क्वांटिटी घेतो त्याच्याऐवजी काहीतरी वेगळीच एक फंडामेंटल क्वांटिटी घेतली, जसं इथं आपण काय घेतली फोर्स घेतली या ठिकाणी. आणि बाय कन्सिडरिंग दॅट ॲज ए फंडामेंटल क्वांटिटी वी कॅन डिटरमाइन द डायमेन्शन्स ऑफ सम अदर क्वांटिटी. त्यासाठी बेसिक काम काय केलं पाहिजे मग
ज्या क्वांटिटीचे डायमेन्शन्स विचारलेत आणि ज्याचे आपल्या डायमेन्शन्स जे आपण फंडामेंटल क्वांटिटी कन्सिडर केले त्यांच्यामध्ये तुम्हाला रिलेशन फॉर्म्युला तुम्हाला लिहिता आला पाहिजे. फॉर्म्युला तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, जसं आपण इथे या ठिकाणी लिहिलं आहे. या ठिकाणी द नेक्स्ट क्वेश्चन इज ऑब्टेन द डायमेन्शनल फॉर्म्युला फॉर युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट अँड स्पेसिफिक रेजिस्टन्स किंवा दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज ए रेजिस्टिव्हिटी. व्हेअर त्यांनी फॉर्म्युला पण दिला आहे. युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंटचा फॉर्म्युला काय असतो? प्रेशर इंटू व्हॉल्यूम अपॉन अमाऊंट ऑफ सबस्टन्स दॅट इज मोल इंटू टेम्परेचर. खरं पाहिजे तर मोलच्या ऐवजी काय पाहिजे इथं त्यांनी द्यायला पाहिजे होतं इथं अमाऊंट ऑफ सबस्टन्स, कारण हे मोल हे युनिट आहे, बाकीच्या सगळ्या क्वांटिटी फिजिकल क्वांटिटी आहेत, पण हे चुकीचं दिलं इथं अमाऊंट ऑफ सबस्टन्स पाहिजे. आणि त्याचप्रमाणे स्पेसिफिक रेजिस्टन्सचा फॉर्म्युला काय असतो? रेजिस्टन्स इंटू एरिया अपॉन लेंथ. दीज आर द फॉर्म्युले फॉर universal gas constant and specific resistance. So by using these two formulae we have to obtain the dimension formula for universal gas constant and specific resistance. So we will solve first of all dimension formula for universal gas constant R given R equal to, आपण हा आहे तो फॉर्म्युला आहे असं दिला आहे ठिकाणी. आता इथं मोल टेम्परेचर बोथ आर फंडामेंटल क्वांटिटीज, त्यामुळे त्यांच्यामध्ये काहीच बदल करायचा नाही, त्यांचे आपलं डायरेक्ट डायमेन्शन लिहितात. व्हॉल्यूमचे पण आपलं डायमेन्शन माहीत असतं. व्हॉल्यूमवर काय असतं? लेंथ इंटू ब्रेड्थ इंटू हाईट, म्हणजे आपण तीनदा लेंथ मोजतो, म्हणजे LQ, हे पण आपल्याला माहिती. फक्त आपल्या प्रेशरचे डायमेन्शन माहीत नाही, पण आपण डायरेक्ट काय लिहू आपण? मग प्रेशरला काय लिहू आपण? फोर्स अपॉन एरिया, आणि बाकी इंटू व्हॉल्यूम डिवायडेड बाय व्हॉल्यूम मोल इंटू टेम्परेचर, हे आपण आहे असंच लिहिलं या ठिकाणी. आता आपल्या राईट हँड साईडच्या आपल्या प्रत्येक क्वांटिटीचे आपल्या डायमेन्शन माहिती आहेत, त्या त्याचा आपण उपयोग करू. Therefore, dimensions of universal gas constant is equal to this: dimensions of force into dimensions of volume upon dimensions of area into dimensions of mole into dimensions of temperature. ज्यावेळेस आपण असं स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये लिहितो त्यावेळेस ते डायमेन्शन म्हणायचे. इथं नुसतं फोर्स, इथं काय आहे? डायमेन्शन्स ऑफ फोर्स, डायमेन्शन्स ऑफ व्हॉल्यूम. लाईकवाईज फोर्सचे डायमेन्शन काय असतात? 1 in लेंथ, 1 in मास, -2 in टाईम. तर या ठिकाणी आपण फोर्सला काही फंडामेंटल क्वांटिटी कन्सिडर करत नाहीत, त्यामुळे आपण लिमिटचे डायमेन्शन द्यायची. व्हॉल्यूम म्हणजे काय असतं? आत्ता सांगितल्याप्रमाणे व्हॉल्यूम मोजण्यासाठी आपण तीनदा लेंथ मोजतो, लेंथ इंटू ब्रेड्थ इंटू हाईट. त्यामुळे काय ना तीनदा लेंथ म्हणजे L इंटू L इंटू L म्हणजे LQ, म्हणजे 3 in लेंथ. एरिया म्हणजे काय असतं? लेंथ इंटू ब्रेड्थ, दोनदा लेंथ मोजणार, 2 in लेंथ. मोलचं काय ना फंडामेंटल क्वांटिटी 1 in मोल. आणि टेम्परेचरचं काय असतं? 1 in K, कारण आपण टेम्परेचरसाठी आपण T सिम्बॉल यूज करत नाही, तर तो आपण टाईमसाठी यूज करतो. आणि टेम्परेचर त्याचं युनिट आहे केल्विन, त्याचा सिम्बॉल यूज करतो 1 in केल्विन. नेहमीप्रमाणे तुम्ही काय करणार? मग न्यूमरेटरमध्ये ह्या दोघांचा काय प्रॉडक्ट आहे त्यांचं काय करायचं? म्हणजे ज्यांचा बेस सेम आहे त्यांचा इंडायसेसचा सम. इथं दोघांचा बेस सेम आहे, 1 + 3 4, देन 1 in मास -2 in टाईम ॲज इट इज. त्याचप्रमाणे डिनॉमिनेटर ज्यांचा बेस काय सगळे क्वांटिटी वेगळ्या आहेत, हे आपण जे न्यूमरेटरमध्ये घेतलं तर प्रत्येकाचा पॉवर काय होणार? प्लसचा मायनस, म्हणजे काय होणार? -2 in लेंथ, -1 in मोल, -1 in केल्विन. परत तेच करायचं, ज्यांचा बेस सेम आहे त्यांचा इंडायसेसचा काय घ्यायचा? परत सम घ्यायचा. म्हणजे काय होणार इथं? मग परत मग 4 - 2 in लेंथ, 1 in मास, -2 in टाईम, पुन्हा -1 in मोल आणि -1 in केल्विन. सो दीज आर द डायमेन्शन्स ऑफ युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट. याचा अर्थ काय? युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट डिपेंड्स अपॉन 5 फंडामेंटल क्वांटिटीज: लेंथ, मास, टाईम, अमाऊंट ऑफ सबस्टन्स अँड टेम्परेचर. म्हणजे युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट काढण्यासाठी आपल्याला 5 फंडामेंटल क्वांटिटी आपल्याला मेजर करणं आवश्यक आहे, हा त्याचा अर्थ आहे. नेक्स्ट सब क्वेश्चन इज अबाउट द स्पेसिफिक रेजिस्टन्स. सो आपण आधी हा फॉर्म्युला लिहू. आपण स्पेसिफिक रेजिस्टन्स रो इज इक्वल टू दिस इज द फॉर्म्युला गिवन. ह्याला आपण इक्वेशन नंबर 1 म्हणू. आपल्या ह्याच्यामध्ये एरियाचे आपले डायमेन्शन सहज लिहिता येतात. 2 in लेंथ, एरिया म्हणजे काय असतं? लेंथ इंटू ब्रेड्थ, दोनदा लेंथ मोजतो. लेंथ ही काय फंडामेंटल क्वांटिटी. आपल्या रेजिस्टन्सचे डायमेन्शन्स माहीत नाही, त्याचे आपण स्वतंत्र डायमेन्शन आधी काढू. आपण ओहम्स लॉनुसार रेजिस्टन्सवर काय येतं? पोटेन्शियल डिफरन्स अपॉन करंट. आता परत करंट काय हे फंडामेंटल क्वांटिटी, त्यामुळे ते आपण आहे असं दिल्या ठिकाणी. पोटेन्शियल डिफरन्सचा फॉर्म्युला काय असतो? वर्क डन अपॉन चार्ज. बरं, म्हणजे काय येणार? मध्ये फोर डायमेन्शन्स ऑफ रेजिस्टन्सवर काय ना मग डायमेन्शन्स ऑफ वर्क. इथं बघा आता चार्ज बरोबर काय असतं? पुढं अजून करंट इंटू टाईम. त्यामुळे हे पहिलं करंट आणि हे इथलं करंट, करंट इंटू करंट, करंट स्क्वेअर
आणि परत हा एक टाईम. देअरफॉर डायमेन्शन्स ऑफ रेजिस्टन्स आर डायमेन्शन्स ऑफ वर्क अपॉन डायमेन्शन्स ऑफ टाईम इंटू करंटचा स्क्वेअर. करंटचा स्क्वेअर काला कळालं का? चार्ज बरोबर का असतं? करंट इंटू टाईम. ऑलरेडी इथे एक करंट आहे, करंट इंटू करंट, करंट स्क्वेअर. आता आपण पुढे जाऊ आपण या ठिकाणी. परत काय येणार या ठिकाणी? देअरफॉर डायमेन्शन्स ऑफ रेजिस्टन्स. वर्क डनचं काय असतं डायमेन्शन? 2 इन लेंथ, 1 इन मास, -2 इन टाईम. परत इथं काय टाईम, टाईमचं काय येणार? 1 इन टाईम. इथं करंटचा स्क्वेअर आहे, करंटसाठी आपण सिम्बॉल सी यूज केला आहे, तेव्हा काय नाही इथं मग हे 2 इन करंट. नेहमीप्रमाणे काय करायचं? हे डिनॉमिनेटरच्या क्वांटिटी वर नेत असताना ह्याचा पॉवरचा साईन चेंज करायचा. प्लस असेल तर मायनस करायचं, मायनस असेल तर प्लस. नंतर काय करायचं? ज्यांचा बेस सेम आहे त्यांचा इंडेक्सचा सम, परंतु तिथं काय बेस कोणाचा सेम आहे, तेव्हा डायरेक्ट आन्सर काय येणार? मग डायमेन्शन्स ऑफ रेजिस्टन्स आर 2 इन लेंथ, 1 इन मास, -3 इन टाईम, आणि इथं काय येणार? हे -2 इन करंट. आता ही आलेली जी व्हॅल्यू आहे रेजिस्टन्सचे जे डायमेन्शन्स आहे ते आपण इक्वेशन 1 मध्ये पुट करू. आपला काय फॉर्म्युला? आपल्याला स्पेसिफिक रेजिस्टन्स आला आहे, दिला आपल्याला रेजिस्टन्स इंटू एरिया अपॉन लेंथ. रेजिस्टन्सचे आपण हे डायमेन्शन दिले इथं. एरिया म्हणजे काय असतं या ठिकाणी? लेंथ इंटू लेंथ, 2 इन लेंथ अपॉन हे लेंथ. परत काय करा? ज्यांचा बेस सेम आहे त्यांचा इंडायसेसचा सम. एल इथं बेस सेम आहे, 2 + 2 4, 4 इन लेंथ, 1 इन मास, -3 इन टाईम आणि -2 इन करंट. आणि हे ब्रॅकेट वर घेतलं तर पॉवर काय आणायचा? प्लसचा मायनस. लास्ट स्टेप काय येणार मग? देअरफॉर द डायमेन्शन्स फॉर्म्युला फॉर स्पेसिफिक रेजिस्टन्स आर. आता ह्या दोघांचा बेस सेम आहे, सम ऑफ द इंडायसेस 4 - 1 3, बाकी आहे तसंच आहे. 1 इन मास, -3 इन टाईम आणि -2 इन करंट. सो दिस इज द डायमेन्शन फॉर्म्युला फॉर स्पेसिफिक रेजिस्टन्स. म्हणजे ह्या ठिकाणी काय आपण रेजिस्टन्सचे आपण सेपरेट डायमेन्शन्स काढले आणि त्याच्यावरून पुन्हा आपण मग स्पेसिफिक रेजिस्टन्सचे आपण डायमेन्शन डिटरमाइन केले. लक्षात तुमच्या या ठिकाणी इथं आपला थोडक्यात आपलं रेजिस्टन्सचे पण आपण डायमेन्शन कसं काढायचे आपल्या समजलं या ठिकाणी. या ठिकाणी फक्त तुम्हाला फॉर्म्युले डायमेन्शन्स काढण्यासाठी तुम्हाला फॉर्म्युले माहीत पाहिजे. रेजिस्टन्समध्ये तुम्हाला ताबडतोब फॉर्म्युला लक्षात यायला पाहिजे. रेजिस्टन्स काय तो ओहम्सनुसार पोटेन्शियल डिफरन्स अपॉन करंट. त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळे फॉर्म्युले सुरुवातीला लिहून दिले सगळ्या ह्याच्यामध्ये फंडामेंटलमध्ये म्हणजे इंट्रोडक्शन आणि बेसिकमध्ये. इथं आपला हा टॉपिक संपला. आपण आता पुढच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक सुरू करू. आपण काही डाऊट्स असतील तर सगळे तुम्ही डाऊट्स सगळे नोट करून ठेवा आणि व्यवस्थित डाऊट नोट करून ठेवल्यानंतर पुन्हा योग्य वेळी तुम्ही सगळे डाऊट्स हे विचारू शकता किंवा आतासुद्धा तुम्ही प्रॉपर चॅनल तुम्ही डाऊट्स विचारू शकता. तुमचे डाऊट्स हे नेहमीच वेलकम केले जातील. पण डाऊट्स तुम्ही ठेवून पुढे जायचा प्रयत्न करू नका. कमीत कमी डाऊट्स पुन्हा बघल असं करू नका. डाऊट्स तुम्ही नोट करून ठेवा आणि विचारा पण. थँक्यू.